मी डाल फ्राय बनवते। त्याचे साहित्य बघा। ही तुरीची डाळ आहे 1 वाटी, ही मसूरची डाळ आहे, लाल डाळ आहे ही 1 वाटी, हे तिखट आहे म्हणजे थोडंसं तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा कमी, हे तडक्यासाठी मोहरी आहे, हे जिरं आहे, मीठ आहे, हळद आहे आणि हा हिंग आहे। आणि आहेत ना मोठी मोठी 3 टोमॅटो आहेत, हे टोमॅटो आहेत, हे 3 कांदे आहेत, असे छोटे छोटे कांदे घ्यायचे 3, हे 4 हिरवी मिरची आहे, हे 4 हे लसूणच्या पाकळ्या आहेत, हे थोडंसं अद्रक आहे, हे कोथिंबीर आहे आणि हे सुक्या मिरच्या 4 आहेत आणि थोडीशी दालचिनी आहे आणि 3 लवंग आहेत। ह्याच्यात मी आहे ना डाल फ्राय बनवणार आहे। आता पहिले आहे ना डाळी धुवून घेते। हे डाळी आहेत ना स्वच्छ धुवून 4 शिट्या करायच्या आहेत। हे डाळ पहिली धुवून घेते। हे डाळ धुतली आहे, ते आता कुकरला लावते। चांगले 4 शिट्या करून घ्यायचे आहे। त्याच्यामध्ये हे टोमॅटो पण शिजायला टाकायचे आहे, म्हणजे डाळी बरोबर आहे ना ते पण टोमॅटो पण चांगले शिजून येतील म्हणून। आणि सुकी मिरची आहेत ना, हे 3-4 घेतली आहेत ना सुकी मिरची, ती पण त्याच्यामध्ये अख्खी टाकायची। आणि आपल्याला लागेल तेवढं डाळ जास्त आहे ना, त्याच्यामुळे पाणी कसं असं जरा बरोबर ठेवायचं आणि 4 शिट्या करून घ्यायचे। आता मी 4 शिट्या करून घेते, कुकर लावते आणि तोपर्यंत मी कांदे वगैरे आहेत ना, हे ना कांदा फोडणीसाठी घेतला आहे, हा कांदा आहे, अद्रक लसूण घेतले आहे बारीक चेचून, आणि ही मिरची अशी जाड जरास कापले का माहिती आहे, म्हणजे डाळीतून निवडून काढू शकतात ना लहान मुलं खाणारी असली तर। हे तेल फोडणीसाठी आहे आणि ही डाळ आहे ना ही अशी कुकरला लावून घ्यायची, डाळ मिरची आणि टोमॅटो अख्खे मिरची टाकायची। आता ह्याला आपण आहे ना म्हणजे तडका द्यायचा आहे, म्हणजे फोडणी द्यायची आहे। गॅस पेटवला आहे, आता त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घेतले आहे। पहिले थोडीशी मोहरी टाकते, हे बघा अर्धा चमचा कमी, हे थोडंसं जिरं, हे लवंग आहे, ही दालचिनी टाकली आहे, हे मिरची आहे हिरवी मिरची, अद्रक लसूण टाकली आणि त्याच्यामध्ये कांदा, हे थोडा हिंग आहे। आता हे ना सगळं असं फ्राय करून घ्यायचं, कांदा चांगला नरम करून घ्यायचा तेलामध्ये। याचा कांदा आहे ना चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे सर्वच ते वस्तू आता सगळे तडक्याचे टाकले आहेत ना ते सगळे चांगले असे मारून घ्यायचे। तुम्हाला याच्यामध्ये फ्राय करताना पण हिरवी मिरची टाकली आहे आणि डाळीमध्ये लाल मिरची टाकली ना। डाळीमध्ये लाल मिरची म्हणजे ती कशाला, अशीच म्हणजे जरा शोसाठी डाल फ्राय बोलतात ना, त्याच्यासाठी हिरवी मिरची लाल मिरची म्हणजे अशीच टाकायची। ती काय तिखट नसतात, फोडून टाकली ना तर ती तिखट होतात, अख्खी टाकली तर तिखट नाही होत। कांदा तर मस्त भाजला आहे। आता ह्याच्यामध्ये आहे ना म्हणजे कोथिंबीर टाकते, बारीक करते आणि याच्यामध्ये आहे ना डाळ आहे ना हे बघा, ही थोडीशी अशी लाल मिरची पावडर टाकायची आणि त्यात थोडी हळद टाकायची। आता ही डाळ आहे ना त्याच्यामध्ये फोडणीला द्यायची, ओतायची त्याच्यामध्ये। आहे ना पातळ नाही करायची, अशीच घट्ट करायची, यात पण जास्त पाणी बिनी नाही ओतायचं। आता मीठ टाकते, कढायला की झाली डाळ फ्राय आपली। आता याच्यामध्ये ना मीठ टाकते, मीठ आपल्याला चवीला लागेल तेवढं टाकायचं।
आता याला कड यायला देते, मग आपली कंप्लीट होईल. डाळ आहे ना, अशी डाळ फ्राय म्हटल्यावर आहे ना अशी घट्ट करायची, म्हणजे आपण चपाती बरोबर खाऊ शकता, पाव बरोबर खाऊ शकता, कशाबरोबर खाऊ शकता, आपण भाताबरोबर खाऊ शकता. आता याला चांगला कड आला ना, मग आपली डाळ फ्राय चांगली झाली. डाळ फ्राय मस्त झाली आहे, कड पण छान आला आहे. आता तुम्हाला खाली उतरून दाखवते. डाळ फ्राय मस्त एकदम रेडी तयार झालेली आहे. आपण पण करा.